नमस्कार मित्रांनो, पेट लवर प्रसाद यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे यूट्यूबर जे आपले सबस्क्रायबर आहे त्यांची एक कमेंट आली होती की कडकनाथ कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग परवडतं का. तर मित्रांनो, कडकनाथ कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग नक्कीच परवडतं, कारण की ज्याच्याकडे जास्त इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे नाही आहे किंवा जो कुक्कुटपालन करत आहे परंतु त्यांना नफा नाही मिळत आहे, तर त्यांच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चांगला आहे. कारण की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे आपल्याला पहिले एक महिन्याची पिल्ले विकत घेऊन त्यांना 3 महिन्यापर्यंत मोठी करून त्यांना द्यावं लागतात. त्यामध्ये मित्रांनो, 1 महिन्याची पिल्लं ते आपल्याला विकत घ्यावी लागतात त्यांच्याकडून. त्यानंतर 3 महिन्यानंतर त्यांना पक्षी वापस विक्री करावे लागतात. यामध्ये फक्त तुम्हाला पक्षी मोठी करून त्यांना देणे आहे. जसं ते सबस्क्रायबर विचारत होते की आम्ही फ्री रेंजमध्ये सोडू शकतो का, तर तुम्ही फ्री रेंजमध्ये सोडू शकत नाही, कारण की त्यांना वजन पण द्यावं लागते आणि पक्षी पण मोठं लवकर झाला पाहिजे 3 महिन्यात. तर यासाठी फ्री रेंजमध्ये न सोडता तुम्हाला शेडमध्येच मोठे करावे लागेल. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट थ्रू किंवा जी कंपनी आहे त्यांच्या म्हणजे त्यांच्या माहितीनुसारच तुम्हाला चालावं लागेल. कारण की जेव्हा ते त्यांच्याकडून पिल्ले देतात किंवा ते ॲग्रीमेंट देतात, ते बरोबर वाचून आणि पैसे वगैरे चं पूर्ण डिसाईड करून तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करू शकता. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मित्रांनो, 1000 ते 2000 पक्षी असले तरच पुरते, कारण की एका पक्षीवर जास्त पैसे उरत पण नाही किंवा मीडियममध्ये पैसे उरते. जसं आपण डीपी क्रॉसचं फार्म टाकतो, जे डीपी क्रॉस आपले गॉरन क्रॉसचे मटन मार्केटसाठी पक्षी येतात त्याचा आपण फार्म टाकतो, त्यामध्ये जेवढा नफा मिळतो त्यात पण एवढाच मिळतो, परंतु कधी थोडा कमी नफा, कधी थोडा जास्त नफा मिळतो. कारण की मित्रांनो, माहीत आहे की कधी फीडचे रेट कमी होतात, कधी फीडचे रेट जास्त होतात. तर आता मित्रांनो, सर्विसकडे फीडचे रेट वाढू नये, कारण की मक्का महाग झाल्यामुळे फीडचे रेट वाढलेले आहे. आणि मित्रांनो, असं आहे की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग पण पुरतं, तर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू शकता. कारण की जर कोणाचे खाली शेड पडलेले आहे किंवा कोणी बॉयलर करत होते किंवा जे हैदराबादी गावरानी म्हणजे डीपी क्रॉस करत होते, परंतु त्यांना आता स्वतःची इन्व्हेस्टमेंट जास्त असल्यामुळे ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्यांचा फार्म चालू करू शकतात आणि त्यांचा जो बिझनेस आहे तो थोड्या प्रमाणात वाढू शकतात. जर तुम्ही 1-2 बॅच त्यांना दिली तर काही दिवसात तुम्ही आणखीन एक शेड टाकू शकता आणि त्याच्यात पण म्हणजे 2000 पक्षी असेल तर तुम्ही 4000 पक्षी करू शकता, त्याच्यावर आणखीन 4-8 करू शकता. अशाप्रमाणे जर तुम्ही वाढवत गेले तर तुम्हाला आणखीन तुमचं जे प्रॉफिट आहे ते वाढत जाईल आणि नक्कीच तुम्हाला नफा मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.